तिखट स्वादिष्टमध्ये आपले मनापासून स्वागत। मी आज तुम्हाला दाखवणार आहे डोशांबरोबर, आंबोळ्यांबरोबर, इडलीबरोबर खाणारी चटणी, खोबऱ्याची चटणी। ओलं खोबरं घेतलं होतं, 2 मिरच्या घेतल्या आहेत, 1 इंच आलं घ्यायचं आपल्याला, आणि ही भाजलेली आपली डाळ आहे। कुठच्याही दुकानामध्ये, आपल्या किराणा मालाच्या दुकानामध्ये सहजपणे मिळते, हिला भाजकी डाळ म्हणतात। ती आपण 3 चमचे घेतली आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आपल्याला थोडंसं त्यात पाणी टाकायचं आहे, लागलंच तर आपण पुन्हा टाकू शकतो। आणि आता आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे। ही बघा, आपली अशी छानपैकी स्मूथली एकदम अशी वाटून झाली आहे, आणि आपल्याला अशीच वाटून घ्यायची आहे। आता हिला मी वरून जिवंत फोडणी देणार आहे। आता मी हे भांड्यात काढून घेते वाटण। आता आपण फोडणी देऊया। थोडंसं तेल टाकायचं आहे, थोडं जिरं टाकूया, थोडी राई टाकायची आपल्याला। गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे। तर कढीपत्त्याची पानं टाकूया। 2 या बारीक मिरच्या घेतल्यात मी, बेडग्या मिरच्या होत्या, आणि थोडासा हिंग टाकायचा आपल्याला, चिमटीभर। व्यवस्थितपणे आपल्याला हे थोडं तडतडून दिलं आहे, आणि आता आपल्याला ते आता ही आपली खोबऱ्याची चटणी खाण्यासाठी तयार। तुम्ही पण एकदा करून बघा आणि मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा।